श्री विनायक सुजुकी कुडाळ। त्योहार का उपहार लकी ड्रॉ स्कीम 1 सप्टेंबर ते 31 सप्टेंबर। कोणतीही गाडी खरेदी करा आणि मिळवा पहिलं बक्षीस मारुती सुजुकी स्विफ्ट डिझायर, दुसरं बक्षीस जिक्सर SF 250, तिसरं बक्षीस आयफोन। सुजुकी धमाका ऑफर, सर्वांनी फायदा घ्यावा। त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी। एक आहे मल्टी स्पेशालिटीच्या संदर्भात मी काल युवराजांची मुलाखत बघितली। त्याच्यामध्ये जी जागा देऊ केलेली आहे ही शासनाने, आता सध्या ती जागा शासनाच्याच ताब्यात आहे, शासनाने त्यांना देऊ केलेली होती। परंतु त्याच्यामध्ये त्यांनी ज्या अटी घातल्या त्या त्यांच्या कुटुंबातले इतर सदस्यांना मान्य नव्हत्या आणि त्याच्यामुळे हे राहिलेलं आहे। हे त्यांनासुद्धा माहिती आहे की ह्या अटी घातल्या गेल्या, त्याच्यामुळे असं त्याच्यावर बोलणं हे अयोग्य आहे। आणि दुसरी बाब अशी आहे की मोती तलावाच्या संदर्भात राजघराण्याने त्याच्यावर आपला हक्क सांगून त्याची मालकी मागितलेली आहे आणि त्याच्यामुळे असं काही घडणं हे चुकीचं आहे। शेवटी मोती तलाव हा सावंतवाडीच्या जनतेचा आहे, म्हणजे पर्यायाने तो नगरपालिकेचा आहे आणि ही केससुद्धा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे। जागेच्या संदर्भात मी सांगितलं की मी कॅबिनेटची संमती घेतली आणि 54 गुंठे जागा ही राजघराण्याला देण्याचं सुद्धा मान्य केलं शासनाने। याचा अर्थ स्पष्ट आहे, शासनाच्या ताब्यात असलेली पूर्ण जागेपैकी त्यांना स्वतःच्या मालकीने ती मिळणार आहे, याच्यामध्ये फायदा त्यांचा आहे। नाही, असं बिलकुल नाही। मल्टी स्पेशालिटी जागेच्या प्रश्नामुळे प्रलंबित राहिलेली आहे आणि जागेच्या प्रश्नाच्या संदर्भात त्यांना आम्ही पर्यायी जागा देऊ केली, म्हणजे त्याच्यामधलाच काही भाग हा त्यांच्या स्वतःच्या मालकीचा देण्याचं आम्ही निश्चित केलं। तरी पण अटी घातल्या तर अशा अटी की ज्या त्यांच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांना मान्य नाही, अशा अटी जर घातल्या तर मग त्याच्यावर त्यांनी सह्या करायला नकार दिला। त्या अटी तुम्ही दूर करा आणि हे त्यांना माहिती आहे, हे त्यांना चांगलंच माहिती आहे की अशा अटी घातल्यामुळे सह्या होऊ शकल्या नाही, त्याची त्यांना पूर्ण जाणीव आहे। शेवटी सगळ्यात हॉस्पिटल सगळी एका जागी असणं हेच पेशंटच्या दृष्टीने सोयीचं असतं आणि तुम्ही दुसरी जागा सांगता ही आपल्या ताब्यात नाही आहे, त्याचं ॲक्विजिशन करायला लागेल आणि ॲक्विजिशन करण्यासाठी वेगळी तरतूद करायला लागेल आणि त्याच्यापेक्षा आहे त्या जागेवर केलं तर ते ताबडतोब होऊ शकतं। आजसुद्धा त्यांनी जर ठरवलं आणि जर अटी दूर केल्या तर ताबडतोब दुसरी सही होईल आणि मग ह्याचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल। कुठे आमचं तुम्ही पत्रक वाचून बघा, त्याच्यामध्ये 100% विकासावरच लिहिलेलं आहे, विकासाच्या व्यतिरिक्त काही लिहिलेलं नाही। मल्टी स्पेशालिटीचा मुद्दा त्यांनी काढला, त्याच्यामुळे तो कधी कशामुळे पेंडिंग राहिलं हे सांगणं आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही केलेलं आहे। हे सर्व करत असताना एका मुद्द्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं जातं आहे की मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ही संकल्पनाच मुळात मी मांडली, त्याच्यासाठी आवश्यक तो निधी शासनाकडून मंजूर करून घेतला, त्याची टेंडर काढली, त्याची वर्क ऑर्डर झाली। जर थोडंसं सहकार्य झालं असतं तर एवढं ते हॉस्पिटल उभं राहिलं असतं आणि त्याच्यामुळे ह्या अटी शर्ती ज्या घातल्या आहेत आजसुद्धा जर बदलल्या तर ताबडतोब उर्वरित मेंबर्सच्या सह्या होऊ शकतील आणि मल्टी स्पेशालिटीचं काम सुरू होऊ शकेल। तर त्यांनी जर कबूल केलेलं असेल की आम्ही अनेक जमिनी दिलेल्या आहेत, तिथं तर जमीन देण्याऐवजी जमीन त्यांना मिळते, त्याच्यामुळे त्यांनी अशा कुठल्याही अटी शर्ती न घालता सह्या करण्याची तयारी असली आजसुद्धा तयारी दाखवावी, ताबडतोब मल्टी स्पेशालिटीचं काम सुरू करता येईल। मोफत देण्याचा प्रश्न अशासाठी उद्भवत नाही की शासनाच्या नावावर जागा आहे, त्याच्यामुळे ही जागा त्यांच्या नावावर ट्रान्सफर करण्याची शासनाची मान्यता ही सुद्धा मीच त्या ठिकाणी मिळवून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवला आणि अशा तऱ्हेचे कुठल्या अटी शर्ती घातल्याशिवाय प्लेन MOU केला तर समोरची पार्टीसुद्धा त्याच्यावर सह्या करेल आणि मग मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल ताबडतोब, म्हणजे दुसऱ्या जागा ॲक्वायर करायचे तर त्याला जे वर्षानुवर्ष लागतात त्याच्याऐवजी ताबडतोब होऊ शकेल। त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवावा, कुठल्याही अटी शर्ती न घालता MOUवर सह्या कराव्या, मल्टी स्पेशालिटीचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल आणि सावंतवाडीच्या जनतेला मल्टी स्पेशालिटीची आवश्यकता आहे म्हणूनच मी हा प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे। नाही, त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अटी घातल्या नाही आणि मग त्यांचं म्हणणं असं असेल तर आम्ही प्लेन MOU तयार करतो, त्यांनी त्याच्यावर सह्या कराव्या, मला अतिशय आनंद होईल। निवडणूक हा वेगळा मुद्दा आहे, लोकांसाठी सोयी उपलब्ध करून देणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे। त्यांचं जर असं म्हणणं आहे की आम्ही तयार केलेला MOU आहे
तर आम्ही MOU नव्याने तयार करतो, त्यांनी त्याच्यावर सह्या कराव्या, म्हणजे सर्वांच्या सह्या होतील आणि मग हा प्रश्नच संतृष्टात येईल. पण तो त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या अटी घातलेल्या आहेत. शासन स्वतः अटी का घालणार अशा? शासनाला अटी घालण्याचं काही कारणच नाही. त्यांनी त्याच्यामध्ये काही अट अशा घातलेल्या आहेत की ह्याचा इतरत्र वापर करता येणार नाही वगैरे, अशा स्वरूपाच्या त्या अटी आहेत. तर त्या त्यांच्या जे काउंटर पार्ट आहेत, त्यांचे फॅमिलीतल्या उरलेल्या मेंबरना ते मान्य नाही. त्यांचं म्हणणं की प्लेन MOU असावा आणि प्लेन MOU करायला तशी कुठलीच हरकत माझ्या दृष्टीने दिसत नाही. तर त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून ती जर संमती आजसुद्धा दिली, कारण आता त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही अनेक जागा दिल्या, इथं तर जागा देण्याचा प्रश्न नाही, उलटं त्यांना जागा मिळणार आहे. जवळजवळ 54 गुंठे जागा मिळणार आहे तलावाच्या काठाची, ज्याची किंमत ते आपल्या मनाप्रमाणे त्या जागेचा वापर करू शकतात.